हे असं लसूण टायचा, हे जिऱ्याचं पावडर करायचं, बारीक खोबरं, बारीक कांदा. आता हे तळायचा गवाळी. एक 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 असं पुऱ्याच केस बारीक करून गव्हाळ भाजायचा. असं खोबरं भाजून घ्यायचं छान. पुन्हा एक कांदा गव्हाळा भाजायचा, लसूण बोले कांदा भाजून घ्यायचा. याचा कांदा भाजून घ्यायचा. याचा लसूण टाकायचा, भाजायचा मर्दून लसूण. खसखस, खोबरं, कांदा, लसूण, जिऱ्याचं पावडर. असा गव्हाळा कांदा भाजायचा. मावऱ्या टाकायच्या, हळदीचं पावडर, मिरची फ्राय झाला पिठलं करायला असं त्याला उकळी देऊन मीठ पावडर टाकायची, मिरची पावडर पिठल्याला. चांगलं असं हटायचं, गदगद शिजवायचं, एक गाठ होऊ द्यायची नाही. मग वडी थापायची. बघा काय मसाला एकजीव करायचा. खोबरं, कांदा, तिखट, मिरची पावडर, खसखस नाही खसखस, खसखसीचं पावडर. काय पिठल्याचं पान थापून माळवं नसलं, भाजीपाला नसला का तिखट टाकायचं, असं पान करायचं. झाली भाजी याची बघा. भाजी नाही म्हणून नाहीच. पिठल्याच्या वड्या पेरणीचा अशा पिठल्याच्या वड्या कराव्या लागतात लक्ष्मीला म्हणा. पेरणी लागली अशा पिठल्याच्या वड्या करायच्या बघा. तिरेट आणि आता हे मसाला भाजून शिजायला आधी. टाकायचं का तिखट आहे कुठून तुरी आलं त्या मसाला चुरून खाला काढा देते. गटर असा होतोय म्हणून शेंगदाण्याचं पावडर टाकायचा. अशा चुरून खायला जाण्याला त्यात अशा लेकरायला. शिड्याला त्याला काय वाटलं होत नाही.